सावंतवाडी शहरातील फॅशन प्रेमींसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेलं रोवस्त्र हे भव्य दिव्य सुसज्ज कपड्यांचं दालन सध्या विशेष चर्चेत आहे. आधुनिकतेचा साज, स्टायलिश डिझाईन्स, ट्रेंडी कलेक्शन्स आणि किफायतशीर दर यांचा अप्रतिम संगम असलेल्या दालनाला अभिनेत्री कोकण कन्या वैष्णवी कल्याणकर यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी रोवस्त्रचे संचालक रोहन परब यांनी तिचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. या भेटीदरम्यान अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरनं रोवस्त्रच्या भव्यतेचं, आकर्षक मांडणी आणि दर्जेदार कलेक्शनचं कौतुक केलं. आवडेल की आम्ही शूट निमित्त रोवस्त्रमध्ये आलो. ॲक्च्युली मी बांद्याचीच आहे, पण मी मुंबईला पुण्याला असल्यामुळे मलाही येता आलं नाही, पण शूट निमित्त येता आलं आणि मला खरंच इकडचं कलेक्शन खूप आवडलं. कारण खूप व्हरायटीज आहेत, खूप कलर्स आहेत, फॅब्रिक चांगले आहेत. म्हणजे मुलींना फंक्शनसाठी घागरा आहे, लेहंगा आहे, साड्या आहेत, वेगवेगळ्या आहेत, लग्नात घालायला आहेत, पार्टीवेअर साड्या आहेत. तर कलेक्शन खरंच खूप चांगलं आहे इकडचं. गोष्ट सकाळी नोटीस केली की आमचं शूट चाललेलं, आज शॉप मे बी बंद आहे पूजा असल्यामुळे, पण एक गिराईक आलेला, तरी त्यांना नकार न देता त्यांना दाखवलं इकडच्या लोकांनी सगळं त्यांना काय पाहिजे होतं. ती गोष्ट आवडली की आपण जे म्हणतो कस्टमर इज किंग, ते इथे फॉलो केलं जातं. सो ही चांगली गोष्ट आहे बिझनेस ग्रो करण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी. मी असं सांगेन की सातत्य ठेवा, तुम्हाला ज्यात आवड आहे ती कला जोपासत राहा. अडथळे येतील, मध्ये बरेच काही प्रॉब्लेम्स येतील, बऱ्याच गोष्टी घडतील, पण जर खरंच तुमचं कलेवर प्रेम आहे तर ते प्रेम जपा. गोष्टी लगेच मिळत नाही, वेळ लागतो, आपल्याला बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागतात, पण सातत्य ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवू शकते. मी असं सांगेन की इथे बरेच डिस्काउंट्स पण असतात वेगवेगळ्या फंक्शन्सला, दिवाळीला, गणपतीला वगैरे. तर एकदा तरी नक्की भेट द्यावी बांदा, सावंतवाडी आणि इतरच्या गावातल्या लोकांनी. आणि मी असं सांगेन की ते नाराज नाही होणार इकडे येऊन. त्यांना जे पाहिजे आहे ते रिझनेबल रेटमध्ये मिळेल. तुम्हाला तुमच्या पसंतीचे कपडे नक्की मिळतील. याचबरोबर रोवस्त्रमध्ये एका मराठी चित्रपटाचं चित्रीकरणही पार पडलं असल्यानं या दालनाच्या लोकप्रियतेत आणखीन भर पडली आहे. यावेळी रोहन परब यांनी अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि त्यांच्या टीमचे आभार मानले. सावंतवाडीकरांना आता मुंबई, पुणे, कोल्हापूर किंवा बेळगाव सारख्या शहरांकडे धाव घेण्याची गरज भासणार नसून रोवस्त्र सेवेत तत्पर असल्याचं त्यांनी म्हटलंय. मग आजच भेट द्या सावंतवाडी फाट बिल्डिंग येथील रोवस्त्रच्या सुसज्ज दालनाला.